सटां के नमस्कार हाज्या मंगा दोंडीचो पक्वडो पुरवता ताकि जाय जलेन साधन बोंडी चोण्या पिठी मोरवा पिठी मिरिया पिठो हळदी पिठी मिठा पिठी 2 जीव सांगो ही बोंडी ये सगळं ताका जाय जलेन साधन बोंडी मिरिया पिठो हळदी पिठी मिठा पिठी चोण्या पिठी मोरवा पिठी 2 जीव सांग ये तोला तसं काढतो बोंडी पच्चामका ఈ బోండి इसको पच्चामका बोंडी पच्चांजली आणि आता जाय जलेन साधन जीव सांग दोन्ही करबापती हळदी पुडी एद्दे मिठा पुडी ताका जाय जलेन मीठ मिरिया पिठो चोण्या पिठी मोरवा पिठी तकोरगा जाय जलेने उद्दाक मिक्स कोरका हंगेने कल्लोन जले सनसना उंडकोर नांजल्यार इसको फडफडावनो तंतु गाळनु तोळनु काढता हे तामगेले उंड करून दिले आणि तोळका हे तोळचे बेगेक पडगोदोवर तेल रकोंका हे घालून तोळून काढका भाजून झालं आणि ह्यो एक मिरसांग काण कांदो मिरसांग कांदो ह्यो तामगेलो पक्वडो ह्यो तुम्ही कोरून खाम चोवका
आणि याचे टेस्ट सांग का आमकां लागी व्हिडिओ दिखो.